गुड मॉर्निंग लीडर्स. नाव वेस्टिज क्राऊन डायरेक्टर शरद जाधव. आपण आहोत भोर तालुक्यातील मौडे खुर्द या गावी. तर या ठिकाणी विलास कुमकर यांच्या घशासाठी आपण सप्लिमेंट दिल्या होत्या वेस्टिज कंपनीच्या. तर ह्या सप्लिमेंट दिल्यानंतर त्यांना कसे फायदे झाले ते आपण त्यांच्या तोंडून विचारूया की त्यांना घशासाठी थोडासा वरातीमध्ये गुलाल तोंडामध्ये गेल्यामुळे घशाला इंजुरी झाली होती, नॉर्मल इंजुरी. तर त्यांना कशा पद्धतीने फरक वाटला आणि त्यांचेच रिझल्ट वेस्टिजचे त्यांच्या तोंडून ऐकूया. सर, आपलं नाव काय? विलास मारुती कुमकर. विलास मारुती कुमकर. तर आपल्याला ह्या संदर्भात कोणी माहिती दिली? जाधव सर, दामोडे सर. बर, या ठिकाणी तुम्हाला ह्या सप्लिमेंट घशासाठी दिल्यानंतर तुम्हाला किती प्रमाणात फरक वाटला खाल्ल्यानंतर? काल 4-5 दिवसात 10% फरक वाटला. एक 4-5 दिवसात 10% फरक वाटला. मित्रांनो, हे लक्षात घ्या की घशासाठी त्यांना जी तो आवाज निघत नव्हता त्यांचा चांगल्या पद्धतीने, तो आवाज एकदम चांगल्या पद्धतीने निघायला लागला. आणि ह्यासाठी त्यांनी ह्या ऑलवेरा त्यांच्या घशासाठी दिलेलं सप्लिमेंट पाहूया. ऑलवेरा नोनी आमला. आणि आता आपण नेक्स्ट सप्लिमेंट देणार आहे. तर आमचे ब्रॉन्झ डायरेक्टर दामगुडे काका सांगतील की नेक्स्ट सप्लिमेंट आपण कोणत्या देणार आहोत. रेस्पोकेअर, रेस्पोकेअर, टॉक्स क्लीन, टॉक्स क्लीन या 2 सप्लिमेंट त्यांना आपण एक 8 8 दिवसांनी दिवसांनी देणार आहोत. तर कशा पद्धतीने दामगुडे काका रिझल्ट वाटला आता आपण दिल्यानंतर? दिल्यानंतर त्यांचा रिझल्ट त्यांनी 10% सांगितलं, पण माझ्या मते तो सध्या 20% रिझल्ट आहे त्यांना. हा, म्हणजे इतका त्यांच्या आवाजात फरक वाटतो. तर मी सगळ्यांना आव्हान करू इच्छितो की आपणही वेस्टिज कंपनीच्या सप्लिमेंट यूज करा. थँक्यू. विश यू वेल्थ.